साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। आचरा ग्रामपंचायत निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलाय। या प्रचारादरम्यान भाजपा नेते दत्ता सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधत अनेक विषयांवरती थेट भाष्य केलंय। पाहूयात। आचरा ग्रामपंचायतीचे इलेक्शन होऊ घातलेलं आहे। भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असे आमचे मित्रपक्ष असे आम्ही या इलेक्शनच्या सामोरे जात असून आमचं पॅनल जे आहे ते श्रीदेव रामेश्वर ग्राम विकास पॅनल म्हणून पॅनलच्या माध्यमातून आम्ही हे इलेक्शन लढवत आहोत। या इलेक्शनचं एकंदरीत जर आताचं जर वातावरण बघितलं तर आमचे जे सरपंचाचे उमेदवार आहेत हे अतिशय मनमिळावू, कुठल्याही प्रकारचं काम करताना जनतेच्यापर्यंत पोचून सर्वसामान्यांचं दुःख जे काय ते जाणून घेऊन असा सेवक म्हणून हा आमचा जो उमेदवार आहे तो आम्ही आज दिलेला आहे। आज या इलेक्शनमध्ये जर बघितलं तर आज पूर्ण पाचही प्रभागामध्ये जर बघितलं तर अतिशय चांगलं प्रतिसाद लोकातून मतदारातून आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाच्या जो पॅनल आमचा रामेश्वर पॅनल आहे पॅनलला मिळत असून विरोधकांचं डिपॉझिट जप्त जाण्याची वेळ सध्या असं वातावरण या आचऱ्या गावामध्ये पाहायला मिळत आहे। मला या ठिकाणी आपल्याला एवढं सांगावं असं वाटतं की यापूर्वीसुद्धा आताचे जे सरपंच टेमकर या ठिकाणी उभे आहेत, मी कोणावर टीका करत नाही, पण त्यांनी एका प्रेसमध्ये बोलले की मागच्या 5 वर्षापूर्वी ते सरपंचमध्ये होते त्यावेळी त्यांना निवडून देण्यासाठी आम्हीच होतो, पण त्यावेळी ते म्हणाले की सन्माननीय दत्ता सामंत, निलेश आणि नारायण राणे यांनी लोकांना शब्द दिले ते पाळले नाहीत, असं त्यांनी वैयक्तिक माझ्यावरती की आमच्या नेत्यावरती टीका केली। माझ्या तर माहितीप्रमाणे आम्ही जे कार्यकर्ते आहोत ते थेट कुठल्याही इलेक्शनला किंवा कुठल्याही प्रसंगाला आम्ही जर जनतेमध्ये किंवा कुठल्या वाडीमध्ये गेल्यानंतर एखादा शब्द बोललो तर तो शब्द दुसऱ्या इलेक्शनपर्यंत तो शब्द मार्गी लावल्याशिवाय सन्मान्य मी असेल, आमचे राणेसाहेब असतील, आमचे निलेश राणे असतील, आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण असतील, या सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही तो मार्गी लावल्याशिवाय कधी गप्प बसलो नाही। असं असून सुद्धा जर जर गोष्ट जर आम्ही बोललो आणि ती राहिली असेल आणि आम्ही कदाचित ती विसरली असेल तर तिथल्या त्या वाडीतील जे ग्रामस्थ असतील त्यांना टेमकर साहेबांनी रामेश्वर मंदिरामध्ये घेऊन यावे, रामेश्वर मंदिरमध्ये सांगावं की दत्ता सामंत तुम्ही असा शब्द दिलेला आहे तो पूर्ण नाही झाला आहे, आम्ही खरोखर त्या लोकांची माफी मागू आणि लवकरात लवकर तो प्रश्न सुद्धा मार्गी लावण्याचं काम करू, प्रयत्न करू, खोटं सांगू नये। त्याचे सर्व सहकार्य आहेत। आता ग्रामपंचायत म्हटल्यानंतर असेसमेंट असो, घर परमिशन असो, कोणाला उत्पन्नाचा दाखला असो किंवा ग्रामपंचायत कुठलीही परमिशन असो, जरोन फर्नांडिस हे तुमचा फोन गेल्यानंतर तुमच्या घरपोच विनामूल्य सेवा देणारा कार्यकर्ता म्हणून आहे, अशी त्याची ओळख आहे। ही अडचण कधी ज्या लोकांचे जे भेडसावणारे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नाला यापूर्वी त्रास होत होता तो त्रास याच्या पुढच्या 5 वर्षात या जनतेला किंवा या मतदारांना होणार नाही अशी माझी पूर्ण कल्पना आहे। दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगावी झाली तर या गावामध्ये पहिल्यापासून तो प्रश्न आहे की रामेश्वर देवस्थान आणि गाव, कारण रामेश्वर संस्थानाच्या नावाने या गावाची संपूर्ण महसूल जमीन आहे। आज काही विरोधक म्हणतात की जरोन फर्नांडिस हे देवस्थानाच्या बाजूने, हे इलेक्शन देवस्थान किंवा गाव असं लढवलं जात नाही। गावातील लोकांचा जो प्रश्न आहे, जो आतापर्यंत जो प्रश्न भेडसावतो आहे, त्या प्रश्नाच्या मागे आम्ही सर्व, आमचे नेते असतील, राणेसाहेब असतील, निलेश राणे असतील, सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, आमचे या गावचे आता नवनवरेचे सरपंच होणारे जरोन फर्नांडिस यांचे सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य असतील, आम्ही गावाच्या माध्यमातून तो शब्द, तो प्रश्न गावाचा कशा प्रकारे सोडवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न राहणार आहोत। आम्ही काय देवस्थानाचा आमचा पॅनल नाही किंवा देवस्थानाने आम्हाला घोषित नाही केलं आहे, आम्हाला गावाने दिलेलं आहे। गावातील बहुसंख्य नागरिकांचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी आम्ही ठामपणे उभे राहणारी सगळी माणसं आहोत, त्यामुळे कोणी दिशाभूल करण्याचा कोणी प्रयत्न करू नये। शेवटी एखादी गोष्ट एखाद्या माणसाकडे मुद्दा राहिला नाही
तर कुठलेही मुद्दे पुढे न्यायचे आणि लोकांची दिशाभूल मतदारांची करायची हे हा प्रकार या ठिकाणी चाललेले आहे. जरोन फर्नांडिस जनतेच्या मनातील उमेदवार आहे ते 100% खरं आहे की त्यांचे बाकीचे सुद्धा 13 उमेदवार जे आपण दिलेले आहेत ते सुद्धा जनतेच्याच मनातले आहेत. त्यामुळे त्यांचं काम 100% जनतेच्या हितातच असेल. दुसरी गोष्ट म्हणजे या राज्यामध्ये यापूर्वी सरकार जे होतं ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होतं. काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झाली. सत्ता परिवर्तन झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार आलं आणि भाजपचं सरकार आल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झपाटा लागलेला आहे तो आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आताच माझ्या माहितीप्रमाणे जरोन फर्नांडिस आता सत्तेमधले एक सरपंच होणार आहे. सन्माननीय आमचे पालकमंत्री चव्हाण साहेब असतील. एका चिंदर गावामध्ये एका वेळी माझ्या माहितीप्रमाणे 3 रस्ते एका वेळी म्हणजे जो 8-10-12 कोटीचे रस्ते, हे 14 कोटीचे रस्ते ते एका गावाला देऊ शकतात. या 10-9 वर्षात कुठेही काही झालेलं नव्हतं. अशी कामं झपाट्याने पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली निलेश राणे असतील, राणेसाहेब असतील किंवा आमचा भाजप पक्ष असतील, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आता झपाट्याने विकास चाललेला आहे. आणि ह्याचा फायदा उद्या इलेक्शनच्या नंतर आत्रे वासियांना सुद्धा हा विकासाचा जो सरकारचा जो फायदा तो होणार आहे. आणि जरोन फर्नांडिस आणि त्यांचे सर्व सहकारी हे अतिशय चांगलं या आत्रे गावचं कायापालट करतील, पर्यटनाच्या माध्यमात करतील, विकासाच्या माध्यमातून रस्ते, पाणी, वीज जे काही समस्या आहेत ते सगळे दूर करतील. जलजीवनमध्ये जी आता नळपाणी योजना चालू आहे आत्रे गावामध्ये, जी माझ्यामध्ये कोटीमधली असेल ही जलजीवन कोणती योजना आहे? सन्माननीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात सर्व घरापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी जलजीवन ही योजना या देशामध्ये आणली आणि तीच योजना आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने आत्र्यामध्ये सुरू चालू आहे. येत्या काही दिवसात आत्र्यातल्या प्रत्येक वाडीमध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आमचे राणेसाहेब असतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, आमचे चव्हाण साहेब असतील, निलेश राणे असतील यांच्या माध्यमातून प्रत्येक वाडीवरती स्वच्छ पाणी सुद्धा देण्याचं काम भाजप सरकारच करत आहे. हे सगळं लोकांना ज्ञात आहे. उलट 9 वर्षामध्ये आपण या आचऱ्यामध्ये फिरतोय, 9 वर्षामधल्या इथल्या खासदार आमदारांनी कुठलंही काम केलं नाही. वाडीवाडीतले रस्ते बघितले, प्रश्न बघितले, प्राण्यांचा प्रश्न असो, साधा ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न असो किंवा BSNL टॉवरचा प्रश्न असो, जे भेडसावणारे जे प्रश्न आहेत त्याच्या आरोग्यात कुठल्याही प्रश्नावरती 9 वर्ष त्यांनी काम केलं नाही. म्हणून ह्या इलेक्शनला आत्र्यामध्ये आमचे सगळे उमेदवार आणि सरपंच एक रेकॉर्ड ब्रेक करून निवडून येतील अशी माझी स्वतःची खात्री आहे.